हे फूडीज, मी आहे तुमचा होस्ट सिद्धेश आणि स्वागत करतो तुमचं आपलं चॅनल द बॉम्बे शेफ सिद्धेशमध्ये. मला माहिती आहे मला नवीन व्हिडिओ अपलोड करायला खूप लेट झालेलं आहे, त्यामुळे सर्वप्रथम सगळ्यांना सॉरी. तर आज आपण बनवलं आहे चॉकलेट आणि चीज कोकोनट बॉम्ब्स. तर चला आपण सुरू करूया. एकदम सिंपल आणि शॉर्टकट रेसिपी आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला हाफ कप डेसिकेटेड कोकोनट लागतो, कोकोनट क्रश. त्याच्यानंतर तुम्हाला 1/3 कप चीज लागतं, ग्रेटेड चीज, आणि 1 टेबलस्पून शुगर लागते. आता इथे मी शुगर अख्खी घेतलेली आहे. जर तुम्हाला हवे तर तुम्ही पिसूनही घेऊ शकता, पण अख्खी शुगर घेतल्याने त्याला एक क्रंची टेक्स्चर येतो, म्हणून ती अख्खी घेतलेली आहे. सर्वप्रथम आपल्याला एका बाउलमध्ये ना आपलं कोकोनट आणि चीज आणि साखर टाकून ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याला थोडासा वेळ द्यायचा आहे बाइंड व्हायला. फक्त त्याचं वरच्यावर मिक्स नाही करून द्यायचं, कारण की चीजचे लम्प्स राहतील. मेक शुअर त्यात चीजचे लम्प्स नाही राहिले पाहिजे आणि ते प्रॉपरली मिक्स झालं पाहिजे. आणि एका बाजूला मी माझं चॉकलेट हे डबल बॉयलर सिस्टमने मेल्ट करून ठेवून दिलेलं आहे साईडला. जास्त चॉकलेटची गरज नाही, कारण की आपल्याला फक्त 2 ते 3 टेबलस्पून चॉकलेटचीच गरज आहे, फक्त मिक्स करायसाठी आणि कोट करायसाठी. जर तुम्हाला हवं आहे तर तुम्ही शुगर अवॉइड करू शकता आणि ह्याच्यात फक्त चॉकलेट टाकून त्याला चॉकलेटी असा मस्त फ्लेवर येऊ शकतो, तोही एक कॉम्बिनेशन चांगलं लागेल. पण इथे थोडंसं स्वीटनेससाठी मी त्यात शुगर ॲड केलेली आहे. हे आपल्याला चांगलं बाइंड करून घ्यायचं आहे आणि ते बाइंड झाल्यानंतर त्याचे आपल्याला चांगले गोळे बनवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला यात अजून एक ट्विस्ट हवा असेल तर तुम्ही त्याच्यात चीज किंवा चॉकलेटचा अख्खा क्यूब सेंटरला स्टफ करू शकता, पण ते जास्तच चॉकलेटी होऊन जाईल आणि खायला थोडंसं कडवट लागेल, म्हणून मी ते तसं करत नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता माझे सर्व बॉम्ब्स असे गोळे बनवून झालेले आहेत. तुम्ही यांना लाडूही म्हणू शकता, त्यात काय नवीन नाही. आता हे आपण उरलेल्या मेल्टेड चॉकलेटमध्ये कोट करून घेणार आहे आणि ते कोट केल्यानंतर आपण त्याला कोकोनट क्रंचमध्ये परत एकदा कोटिंग देणार आहे, जेणेकरून त्याला चांगला एक व्हाईटिश असं टेक्स्चर येईल, स्नोई टेक्स्चर येईल आणि तो दिसायला पण खूप सुंदर असतील आणि खायला खूप सुंदर असतील. तुम्ही पाहू शकता ह्याला काय रॉकेट सायन्स लागत नाही, एकदम सिंपल आणि शॉर्टकट रेसिपी आहे आणि क्विक रेसिपी आहे. जर तुमच्या घरी कुठले पाहुणे आले असतील, तुम्हाला एमर्जन्सीमध्ये काहीतरी बनवायचं असेल, तुम्ही हे त्यांना डेझर्ट म्हणून खेळू शकता. गुलाबजाम आणि रसगुल्ले किंवा पेढे किंवा खीर हे रेग्युलरली आपण बनवत असतो. हे एका चॉकलेटला आपण एक नवीन व्हेरियंट देऊन बनवू शकतो. खोबऱ्याचा किस आय गेस इझिली अवेलेबल असतो आणि चॉकलेट पण इझिली अवेलेबल होऊन जातं. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे माझे लाडू कोट करून घेतलेले आहे. जर तुम्हाला आणखीन हे आता आपल्यासाठी खूप सॉफ्ट असतील, तुम्ही यांना फ्रीज केलं 2 ते 3 मिनटं, ते सुंदर लागतं आणि तुम्ही स्टोरही करू शकता. हे तुम्ही बनवून तुमच्या फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा तुम्ही खाऊ शकता. आणि मी चीज यासाठी टाकलं कारण की त्यात चीजचा फ्लेवर एकदम सुंदर असा लागतो, थोडंसं सॉल्टी टेस्ट येते आणि चीजी फ्लेवर येतो. अशा रीतीने आपले कोकोनट चॉकलेट चीज बॉम्ब्स रेडी झालेले आहेत. जर तुम्हाला आपली ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच शेअर करा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे द बॉम्बे शेफ सिद्धेश. कीप सपोर्टिंग अँड थँक्स फॉर युअर सपोर्ट ऑन माय लास्ट व्हिडिओ.